मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आज राज्यभर मूक आंदोलन केलं जात आहे आणि आंदोलनाची सुरुवात नांदेड इथून होती आहे। संभाजीराजे छत्रपती या आंदोलनाला उपस्थित राहणार आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर 11 वाजता मूक आंदोलनाला सुरुवात होणार आहे। आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील 9 आमदार आणि 3 खासदारांना देखील निमंत्रित करण्यात आले आहे। जर सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला होता। दरम्यान लाल महाल ते पुणे ते मुंबई विधान भवनापर्यंत लॉंग मार्च होणार असल्याची माहिती आहे। कोल्हापूरपासून मूक आंदोलनाची सुरुवात करण्यात आली होती, यानंतर नाशिकमध्ये देखील मूक मोर्चा करण्यात आला। तर राज्य सरकारनं मराठा समाजाच्या असलेल्या काही मागण्या मान्य करून तात्काळ पावलं उचलण्याचं आश्वासन दिल्यानंतर संभाजीराजेंनी मूक आंदोलन स्थगित करत असल्याचं घोषित केलं होतं। आता 1.5 महिन्यानंतर संभाजीराजे यांनी पुन्हा एकदा मूक आंदोलनाची घोषणा केली आहे। दरम्यान मराठ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत त्यावर ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात। राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात रिव्ह्यू पिटिशन दाखल करावी ही मुख्य मागणी आहे। तर न्यायमूर्ती गायकवाड आयोगाच्या शिफारशींचा बचाव करावा अशी ही मागणी करण्यात आली आहे। कोर्टानं रिव्ह्यू पिटिशन अमान्य केल्यास दुसरा पर्याय क्युरेटिंग पिटिशनचा पर्याय उपलब्ध करावा अशी ही मागणी आहे। तर या प्रमुख मागण्या मराठ्यांच्या आहेत आणि त्यासाठीच आज पुन्हा एकदा मूक आंदोलन केलं जाणार आहे।